म्हणजे पंक्चर दुरुस्त करणारा माणूस जेव्हा लाल दिव्याच्या गाडीमध्ये जाऊन त्याच्या वस्तीत जाईल, लोकांना काय वाटेल? खूप खुशी, क्या देख रहे हो? अरे कल का घनश्याम फटीचर था, आज मंत्री बनाया, साहब का इशराम जी ने बनाया, बहुजन समाज के लोगों ने बनाया। अशा प्रकारे कांशीरामजींनी पक्ष वाढवला, मतदारांचा विश्वास जिंकला आणि ते समाज पक्षाचा आधार बनले। हा बहुजन समाज पार्टीचा इतिहास आहे, थोडक्यात तुम्हाला सांगितलं। ज्यांना वाटते की कांशीरामजींचा हा पक्ष बहन मायावतींचा पक्ष जर फुले शाहू बाबासाहेबांचा सन्मान वाढविण्याचं काम करत असेल, बहुजनांच्या कल्याणकारी योजना प्रामाणिकपणे अंमलात आणण्याचं काम करत असेल, तर या पक्षाची केंद्रात देखील सरकार बनली पाहिजे अशी इच्छा आपण सर्वांनी व्यक्त केली। पुढील निवडणुकीमध्ये ज्या कोणत्या निवडणुका येतील त्या निवडणुकीत जर अतिसंभावावर उभे राहणारे लोक जर निवडणूक लढवत असतील, पण साहेबांचं ऋण, साहेबांचं जे महान योगदान आहे त्याला वंदन करण्यासाठी साहेबांनी निर्माण केलेल्या सिम्बॉलनाच अंडरलाईन, साहेबांनी निर्माण केलेल्या सिम्बॉलनाच महाराष्ट्रातील समस्त चर्मकार मतदारांनी आपलं मत दिलं पाहिजे। कम्युनिस्ट पार्टी